नमस्कार. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 21व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले माझे दिल्लीला प्रयाण आणि लग्न सोहळा. या भागात आपण पाहणार आहोत आमची सरदार पटेलांची भेट आणि देशविदेशातील वृत्तपत्रांच्या प्रतिक्रिया. सरदार पटेलांची भेट. स्वागत समारंभ आटोपल्यावर डॉक्टर साहेब मला उपपंतप्रधान व गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेण्यासाठी घेऊन गेले. सरदार पटेलांना काही दिवसांपूर्वीच हृदयविकाराचा त्रास झाला होता. त्यांना बरे वाटत होते, परंतु डॉक्टरांनी पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिल्याने ते अंथरुणावरच पडून होते. बंगल्याच्या बाहेर हिरवळीवरच त्यांचा पलंग टाकला होता. त्याचे कारण असे की त्यांना लोकांना भेटता यावे. आम्ही उभयता त्यांना भेटायला गेलो तेव्हा आम्हाला बघून ते अंथरुणात उठून बसले आणि हसून त्यांनी आमचे स्वागत केले. डॉक्टर साहेबांशी हस्तांदोलन करून मनःपूर्वक अभिनंदन केले. माझी अत्यंत आत्मीयतेने आणि आपुलकीने त्यांनी चौकशी केली. मला आपल्या शेजारीच पलंगावर बसवून घेतले आणि मायेने माझ्या पाठीवर हात फिरवून म्हणाले, बेटी, तुमने डॉक्टर साहब से विवाह करके बड़ा धैर्य दिखाया है. यह शुभ घटना अगर बापूजी के सामने होती तो और भी खुशी की बात होती. वे तो फूले नहीं समाते. मुझे आनंद है और बड़ी खुशी है, लेकिन सिर्फ इस बात का दुख है कि आज बापू हमारे बीच यह क्रांतिकारी घटना देखने के लिए नहीं है. सरदार पटेलांनी त्यांच्या बंगल्यावर आमच्या लग्नाप्रित्यर्थ एक लहानसा समारंभ सोहळा आयोजित केला होता. परंतु त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे आम्ही तिथे जास्त वेळ थांबलो नाही, कारण त्यांना पूर्ण विश्रांती घेण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिला होता. आणखी एका गोष्टीचा खुलासा या ठिकाणी करणे उचित वाटते. आमच्या लग्नाची तारीख 15 एप्रिलच ठरविण्याची काय कारणे होती? 14 एप्रिल हा डॉक्टर साहेबांचा वाढदिवस. त्यामुळे 14 एप्रिलला त्यांच्या बंगल्यावर असंख्य हितचिंतक, मित्र, स्नेही, सहकारी आणि चाहत्यांची प्रचंड गर्दी त्यांचे अभिष्ट चिंतन करण्यासाठी होत असे. त्यामुळे 14 एप्रिलला विवाह सोहळा ठरविणे सोयीचे झाले नसते. वास्तविक पाहता 14 एप्रिललाच विवाह व्हावा ही माझी फार इच्छा होती. 15 एप्रिलच ठरविण्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो दिवस गुरुवार होता आणि डॉक्टर साहेबांना गुरुवारबद्दल अतीव आकर्षण होते, कारण गुरुवार हा दिवस त्यांना शुभदिन असल्याचा त्यांचा स्वतःचा अनुभव होता आणि म्हणूनच त्यांनी 14 एप्रिलऐवजी 15 एप्रिलला येणारा गुरुवारच निश्चित केला. योगायोगाची गोष्ट म्हणजे त्यांचे महापरिनिर्वाण देखील 6 डिसेंबर 1956 गुरुवारीच झाले. आमच्या विवाहाच्या निमित्ताने शुभेच्छा प्रकट करणारे पत्र वल्लभभाई पटेलांनी पाठविले. ते असे: न्यू दिल्ली, 15th April 1948. My dear Dr. Ambedkar, I learned from the papers about your marriage, which is coming off today. Please accept my warmest congratulations and best wishes for a happy married life. I'm sure if Bapu were alive, he would have given you his blessings. With kindest regards, yours sincerely, Vallabhbhai Patel. To Honorable Dr. B.R. Ambedkar, Minister for Law, New Delhi. वल्लभभाईंच्या पत्राला डॉक्टर साहेबांनी 17 एप्रिल रोजी पुढील प्रमाणे उत्तर पाठविले. माय डिअर सरदार पटेल, I and my wife join in acknowledging your good wishes on the occasion of our marriage and in saying how very thankful we are for the same. I agree that Bapu, if he had been alive, would have blessed it. I hope you have by now completely recovered. With kind regards, yours sincerely, B.R. Ambedkar. देश-विदेशातील वृत्तपत्रांच्या प्रतिक्रिया. आमच्या विवाहासंबंधीच्या बातम्या देश-विदेशातील वर्तमानपत्रातून झळकल्या. लंडनचा डेली मेल, न्यूयॉर्कचा न्यूयॉर्क टाइम्स, भारतातील सर्व वर्तमानपत्रे व नियतकालिकांनी आमच्या विवाहाच्या बातम्या ठळकपणे फोटोसह छापल्या. त्यात
त्यातल्या त्यात लंडनच्या डेली मेलच्या भारतातील वृत्तपत्रकाराने विपर्यस्त बातमी पाठविली. ती छापून आल्यावर वल्लभभाई पटेलांनी पत्र लिहून पंतप्रधान नेहरूंकडे आश्चर्य आणि संताप व्यक्त करून असल्या गोष्टींना पायबंद घालण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो अशी पृच्छा केली. ते पत्र असे: न्यू दिल्ली, 15th April 1948. My dear Jawaharlal, you will be interested in the enclosed copy, a dispatch of the Delhi correspondent of the Daily Mail, London. It is the most mischievous message and a deliberate distortion of the actual conditions. I wonder what we can do to stop such nonsense. Yours sincerely, Vallabhbhai Patel. To the Honorable Pandit Jawaharlal Nehru, Prime Minister of India, New Delhi. Enclosure. Message dated 13th April 1948. Sent by Mr. Azad, Delhi correspondent of the Daily Mail, London, to Daily Mail. Dr. B.R. Ambedkar, scheduled caste, untouchable, law minister in the government of India, will defy Hindu law when he marries a Brahmin girl in Delhi on Thursday. Brahmins, priestly order, are the highest caste in the Hindu religion, and it is a crime of a woman to marry outside the Brahmin caste. To avoid embarrassment to other members of the government whose caste forbids them eating or entering the house of an untouchable, no announcement of the wedding is being made, and all cabinet ministers will be absent from Delhi on Thursday. Ambedkar's bride is a well-known lady doctor here. न्यूयॉर्क टाइम्स या न्यूयॉर्क अमेरिकेहून प्रसिद्ध होणाऱ्या जगप्रसिद्ध वृत्तपत्राने आपल्या 16 एप्रिल 48च्या अंकात आमच्या विवाहाची बातमी प्रसिद्ध केली. आपल्या वार्तापत्रात न्यूयॉर्क टाइम्सने स्वर्गात प्रवेश करण्याचा वर्णव्यवस्थेने प्राप्त आपला हक्क गमावून हिंदू ब्राह्मण स्त्रीने अस्पृश्य नेत्याशी लग्न केले असा मथळा देऊन आपल्या वार्तापत्रात पुढे म्हटले की अस्पृश्य नेते डॉक्टर आंबेडकर यांचा सर्वोच्च ब्राह्मण जातीतील डॉक्टर कबीर यांच्याशी झालेला विवाह हा लक्षावधी कर्मठ हिंदूंसाठी स्वतंत्र भारतातील मोठा वैशिष्ट्यपूर्ण प्रसंग आहे. डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्यांसाठी केलेल्या कार्याचा आणि घेतलेल्या कष्टांचा गौरव करून वर्तमानपत्रात पुढे म्हटले, कर्मठ हिंदू तत्वाप्रमाणे कुमारी कबीर यांनी स्वर्गात प्रवेश करण्याचा आपला हक्क एका अस्पृश्याशी लग्न केल्याने कायमचा गमावला आहे. अशा प्रकारे जगातील एका कर्मठ धार्मिक रूढीला उघड प्रतिकार एका ब्राह्मण मुलीने हिंदू भारतातील नव्या युगाच्या वाटेवर मैलाचा दगड ठेवल्याचे इथे भारतात मानले जात आहे. एखाद्या संस्थानिकाने सामान्य बाईशी विवाह करण्याचे वैशिष्ट्य आहे, त्याहीपेक्षा आंबेडकरांच्या या विवाहाला अधिक मोठे वैशिष्ट्य आहे. डॉक्टर आंबेडकरांचे शिक्षण कोलंबिया व युरोपातील विद्यापीठात बडोद्याचे नरेश गायकवाड यांच्या आश्रयाने झाल्याचे लिहून भारतीय राजकारणात डॉक्टर आंबेडकरांनी अतिशय नावलौकिक मिळविलेला असल्याची ग्वाही दिली आहे. न्यूयॉर्क टाइम्सचे विशेष वार्तापत्र पुढील प्रमाणे होते. हिंदू ब्राह्मण वेड्स अनटचेबल्स लीडर forfeiting her caste right to enter heaven. Special to New York Times, New Delhi, 15th. To million of Orthodox Hindus, one of the most significant in new free India, the marriage today of Dr. B.R. Ambedkar, an untouchable, to Dr. Kabir, a member of the Supreme Brahmin caste. Only few years ago, such a union could hardly have happened in caste-bounded India, and it still is rare enough for front-page display in Indian newspapers. Dr. Ambedkar, Minister of Law in the Indian Cabinet and President of the All India Scheduled Castes Untouchables, is best known as a champion of equal rights for those 60 lakhs Indians who in the social system are the lowest of the low, a people without caste doomed to be reincarnated as untouchable throughout eternity.
Partly through his efforts over many years, the untouchables are now admitted to many Hindu temples as a legal right. But her marriage to untouchable Miss Kabir, according to orthodox Hindu doctrine, forever forfeited her right to enter heaven. She has violated the strict bars of caste and thereby, according to a belief still held in the thousands of Indian villages, has placed herself and her descendants beyond the pole for the end of time. That a Brahmin girl could thus defy one of the strongest religious conventions in the world is taken here as a milestone on the road of New Age in Hindu India. It is far more significant than a wedding of a royalty to a commoner. Dr. Ambedkar, who was 55 yesterday, studied at Columbia and Europe University under the patronage of Maharaja Gaikwad of Baroda. He has had a distinguished career in Indian politics, becoming famous for his bitter differences with Mohandas K. Gandhi on the issue of a separate electorate for untouchables, which Dr. Ambedkar favored. भारतातील प्रमुख नामवंत वृत्तपत्र द टाइम्स ऑफ इंडिया आपल्या बातमीत म्हणतो, लॉ मिनिस्टर वेड्स. Dr. B.R. Ambedkar, the law minister, Government of India, was married to Dr. Kabir on Thursday morning at his residence at 1 Hardings Avenue. The bride is a medical practitioner in Bombay. The marriage was celebrated under the Civil Marriages Act by the Deputy Commissioner of Delhi in the presence of few personal friends of Dr. Ambedkar, who entertained them to lunch. API. भारतातील नामवंत इंग्रजी नियतकालिक कारवाने आमच्या विवाहाची बातमी देऊन डॉक्टर आंबेडकरांचा सारस्वतांचा जावई, सारस्वत सन इन लॉ असा उल्लेख केला. आमच्या लग्नाची बातमी वृत्तपत्रांमधून जाहीर झाल्यावर देशविदेशातून अभिनंदनपर व शुभेच्छापर तारा आणि पत्रे यांचा वर्षाव झाला. डॉक्टर साहेबांच्या जवळच्या स्नेही सहकाऱ्यांनी तसेच अनेक अनुयायांनी आनंद प्रकट केला. घटना समितीतील सदस्य, खासदार, मंत्रिमंडळातील सदस्य, पंतप्रधान नेहरू, घटना समितीचे अध्यक्ष आणि नंतर प्रथम राष्ट्रपती झालेले डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन इत्यादी अनेक नामवंतांनी पत्राद्वारे, टेलिफोनवरून, तारेने वा प्रत्यक्ष भेटून आमचे अभिनंदन केले आणि मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. डॉक्टर साहेबांच्या इंग्लंड, अमेरिकेतील मित्रमंडळींनीही पत्रे, तारा याद्वारे आमचे अभिनंदन करून सुयश चिंतिले. पुढील भागात पाहू आमच्या सहजीवनाची सुरुवात. भेटू पुढील भागात.